एखादं स्वप्न पाहणं, फुलविणं आणि ते सत्य सृष्टीत उतरावं म्हणून धडपडणं, त्या धडपडीतला आनंद लुटणं आणि दुर्दैवानं ते स्वप्न भंग पावलं तर रक्त आलेल्या पायाने त्या स्वप्नांच्या तुकड्यावरून चालून दुसरं एखादं स्वप्न पाहणं, हाच मनुष्य धर्म आहे. माणसाच्या जीवनाला अर्थ येतो तो यामुळेच. असंच त्या ज्ञानदीप प्रतिष्ठानचं एक भलं मोठं स्वप्न होतं की या गोवा राज्यात निसर्गोपचार हा जो उपचार पद्धत आहे, ॲलिओपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेदा, सिद्ध, उनानी असे वेगवेगळे उपचार पद्धती आहेत. तशातली एक उपचार पद्धत, निसर्गोपचार पद्धत गोव्यात इस्टॅब्लिश व्हावी, सुप्रसिद्ध व्हावी. जवळजवळ पहिली 2-2.5 वर्ष आम्ही भरपूर धडपडलो. त्यासाठी डॉक्टर्स आणले गोव्यात. नॅचरोपॅथीचे डॉक्टर्स नाही. नॅचरोपॅथी म्हणजे काय? निसर्गाची जी तत्व आहेत, पंचतत्व, ज्या पंचतत्वापासून हे शरीर तयार झालं आहे, मृत्यूनंतरही ज्या पंचतत्वात हे शरीर विलीन झाले आहे, त्या पंचतत्वात पूर्ण शक्ती आहे, ताकद आहे हे शरीर निरोगी राखण्याची. पण दुर्दैवाने आम्ही आजारी पडलो की इंजेक्शन घेतो, टॅबलेट घेतो. त्याच्यात ती नैसर्गिक शक्ती नाही जी परमनंटली क्युअर करू शकते. ती क्युअर करण्याची शक्ती ह्या निसर्गोपचार उपचार पद्धतीमध्ये आहे. आणि ते इस्टॅब्लिश करण्यासाठी, ते इथं प्रस्थापित करण्यासाठी आम्ही जवळजवळ पहिली 2-2.5 वर्ष घालवली. पण दुर्दैवानं सगळं केलं आम्ही, म्हणजे आमच्या ऐपतीप्रमाणे. आम्ही काही टाटा बिर्ला नसल्यामुळे आम्हीच 2-2 लाख 2.5 लाख एकत्र केले ट्रस्टीने. आणि मशिनरीज आणले बँगलोरवरून, डॉक्टर्स आणले, जागा घेतली ओपीडी साठी आणि धडपडलो. त्याचा प्रचार आणि प्रसार केला. जसा माजी अध्यक्षांनी सांगितलं की प्लास्टिक साठी आम्ही धडपडलो, प्लास्टिक अवेअरनेस साठी. तसंच निसर्गोपचारासाठी प्रत्येकाच्या घरात दारात गेलो आम्ही. पण दुर्दैवानं गोवा सरकारच्या हेल्थ ऍक्ट मध्ये अजूनही योगा आणि नॅचरोपॅथीला अजिबात जागा नाही. खरं मोठं दुर्दैव. गोवा राज्याचे आपले आयुष मंत्री आहेत, केंद्र सरकारचे आयुष मंत्री आपल्या गोव्याचे आहेत, पण गोवा राज्यात अजूनही हेल्थ ऍक्ट मध्ये योगा आणि नॅचरोपॅथी आलेलीच नाही. आयुष अजूनही अडॉप्ट केलं नाही. तो त्यांचा भाग असेल. पण त्यामुळे आम्हाला ह्या नॅचरोपॅथीला एवढं इन्व्हेस्ट करून, याच्यात एवढं धडपडून सुद्धा नॅचरोपॅथी गोव्यात तशा प्रकारे इस्टॅब्लिश करणं जमलं नाही. सो आम्ही एक पाऊल मागे घेतलं. जो काही इन्व्हेस्ट केलेला तो सोडून दिला भाग. आणि दुसरा आमचा ऑब्जेक्टिव्ह होता प्लास्टिक अवेअरनेस. त्याच्यात बऱ्यापैकी काम केलं आमच्या पद्धतीने. गोवाभरच नव्हे, गोवाच्या बाहेर सुद्धा धडपडलो, तळमळलो. गोव्याच्या बाहेरून पिशव्या, कापडी पिशव्या हजारांनी आणल्या. कुणाकडून तरी दान करून घ्यायच्या आणि कुणाला तरी दान करायचं. मधला मार्ग आम्ही मध्यस्थ, असं करून लाखो पिशव्या आम्ही प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात आणि गोव्या बाहेरच्या बाउंड्रीच्या जवळच्या गावामध्ये प्लास्टिक बद्दल अवेअरनेस केलं. आणि आता तिसरं जे ऑब्जेक्टिव्ह आहे, जे आज ह्या स्थितीला चांगल्यापैकी चाललंय, ते गोमंतकीयांना, प्रामुख्याने ज्येष्ठ गोमंतकीयांना देशभरातील तीर्थयात्रांना निवून आणण्याचं काम खूप मोठं आहे. कारण ज्येष्ठांना तीर्थयात्रेला नेणं वाटतं तेवढं सोपं नव्हे. कारण 80च्या वर गेलेले सुद्धा कित्येक जण आमच्या बरोबर असतात. दरवेळी आम्ही नेतो त्यांना, असतातच. ज्यावेळी आयुष्यभर अथक परिश्रम करून स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी अहोरात्र धडपडून, तळमळून, प्रयत्न करून, प्रयत्नांची पराकाष्ठा करून कुठेतरी आत्ता समाधान म्हणा किंवा रेस्ट घेण्याचा वेळ आलेला असतो. धावपळीतनं थोडी मुक्ती मिळण्याचा वेळ आलेला असतो. पण पूर्ण आयुष्य सगळं धावपळीत केलेलं असतं. ज्यावेळी इच्छा असूनही कुठे तीर्थयात्रेला जायला मिळालेलं नसतं. कारण व्याप भरपूर असतात. आणि आज व्याप कमी झाले, पण शरीराचे व्याप वाढलेले आहेत. इच्छा असूनही एकटं किंवा आपल्या कुटुंबासह फक्त जाण्याची आज वेळ उरलेली नाही. कोणीतरी आधार द्यावा लागतो, हात कोणीतरी द्यावा लागतो, कोणीतरी आयोजन नियोजन करावं लागतं. आणि गोव्यात अशी संस्था नव्हती. होत्या पिकनिक साठी घेऊन जाणार, पण ज्येष्ठांना आहेत त्या कंडिशन मध्ये घेऊन त्यांना परत सुखरूप तीर्थयात्रेतनं घेऊन येणाऱ्या स्वतःच्या जबाबदारीने संस्था नव्हत्या. महाराष्ट्रात आहे, बाकीच्या राज्यामध्ये आहे. राजस्थानमध्ये तर तीर्थयात्रा अधिकृतरित्या चालली. सरकारचं प्रत्येक तीर्थयात्रेच्या मागे पैसे दिले जातात. दिल्लीमध्ये सुद्धा आता नवीन सरकारने तीर्थयात्रेला, देशभरातील तीर्थयात्रेला जे कोणी ज्येष्ठ यात्री जातात त्यांना नेणाऱ्या संस्थांना फायनान्शियल एड दिला जातो प्रत्येक यात्रेमध्ये. कित्येक राज्यात असं
उत्तर प्रदेशात चालू आहे तीर्थयात्रेसाठी सरकारी अनुदान. 4 धाम कुठल्या राज्यात येतात त्या राज्यात आहे, उत्तरांचल अनेक राज्यामध्ये इथं ती सोय नाही, पण आपण आपल्या देशानं तीर्थयात्रा करतो. ही संस्था काय करते? ह्या संस्थेचं एकच रोल आहे की आयोजन नियोजन येणारा प्रत्येक व्यक्ती सुखरूप परत यावा. यात्रेत सहभागी झालेला प्रत्येक यात्री आनंदाने सगळी यात्रा, देशभरातली यात्रा पूर्ण करून तेवढ्याच आनंदाने किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त आनंदित होऊन सुखाने परत यावा ही काळजी ही संस्था घेते. तुम्हाला माहित असेल 1 रुपया आम्ही ठेवत नाही. जो कोण ट्रेनने येणार, कुठेही समजा जायचंय, नेपाळ जाऊया, काशी जाऊया, कन्याकुमारी जाऊया, देशभर कुठेही यात्रा असू दे, तिकीट जी असेल ती तिकीट एक्झॅक्ट तिकीट तेवढाच अमाऊंट घेतला जातो. कोणाकडून 1 रुपया सुद्धा घेतला जात नाही. फ्लाईटने जाणार, फ्लाईटचे डायरेक्टली जो कोण बुकिंग करतो त्या एजन्सीकडे पैसे द्यायचे. ट्रेनने जाणार, कोण बुकिंग करतो त्याच्याकडे, आम्ही ते पैसेच घेत नाही. त्याच्यानंतर हॉटेल बुकिंग आणि तिथली गाडी ते जे आहे ते इथून सेंट्रलाइज बुकिंग केलं जातं, ते सुद्धा सगळ्यांना क्लिअर असतं. आमचा उद्देश एवढाच आहे, आमच्या महाराजांचं सुद्धा सांगणं आहे की कोणाचा रुपया येताना घेऊन येऊ नका आणि कोणाला ऋण ठेवूनही येऊ नका. म्हणजे आम्ही घेणारे नाही, आम्ही देणारे नाही. देणार किती दिवस, कारण आम्हाला लिमिट्स आहेत. ज्यांना इच्छा आहे, घरातली बऱ्याच वेळा नेत नाही यात्रेला आणि स्वतः जाऊही शकत नाही, हे सगळे व्याप कोण घेणार? ते व्याप आयोजक घेतात. आणि शेवटी आयोजकांना एवढंच अपेक्षित असतं की येताना यांच्या चेहऱ्यावर हास्य असावं. त्यांचे आशीर्वाद हेच उदंड आमच्यासाठी. आम्हाला आणखी काही नको. देवाने दिलेली नोकरी आहे, बऱ्यापैकी घरदार आहे, सगळं आहे. आयोजकांना फक्त पाहिजे ते आशीर्वाद, आणि त्या आशीर्वादांसाठी केवढंही संकट पेलायला आम्ही तयार आहोत. तीर्थयात्रेची म्हणजे दर प्रत्येक यात्रेची आम्हाला पावती, ज्ञानदीपला पावती मिळते. म्हणजे एकदा माणूस, एकदा यात्री आमच्याकडे यात्रा करून गेलेला ज्यावेळी परत येतो किंवा तो संपर्कात राहतो, त्यावेळी कळतं की त्याला आपली यात्रा जी आहे आवडलेली आहे. त्यांना जे यात्रेचा अनुभव चांगला आल्यामुळे ती परत आपलं नाव देत आहेत, परत ते आमच्या बरोबर येत आहेत. आणि हेच तर समाधान आहे आपल्या या तीर्थयात्रेचं. आम्हाला कमवायचं आहे ते फक्त हेच, आशीर्वाद आणि तुमची माया. आणि ह्यानेच तर या तीर्थयात्रेचं आयुष्य पण वाढतंय, तीर्थाटनाचं पण आयुष्य वाढत आहे. आणि आता तरी तुम्हाला मगासपासून कळलेलंच असेल की ज्या पद्धतीने कार्य वाढत चाललं त्या पद्धतीने समितीचे मेंबर सुद्धा वाढत चालले. कारण आता एका हातात मावणारा नाही आहे, सगळ्यांनी मिळून जर केलं तर त्याला यश जास्त आहे. जे ऑर्गनायझेशन वेबसाईट पळयता, वेदर कसो आसतलो फुडें 8 दीस फुडें, या प्लॅनिंग करता इतले गौरव, व्हेरी सॉलिड परफॉर्मन्स, मजबूत आहे. हें आसल्यामुळे तुमकां आतां फुडें चिंता करपाची गरज ना. आनी दुसरें म्हणजे आज ह्या इम्पॉर्टंट दिवसाक 1 मे आमचो दोगांचो सत्कार गव्हर्नमेंटान लायलो, वासंती त्या बद्दल हांव तुमच्या सगळ्यांचे आभार मानता. सुभूमी आणि उत्तम कण उगवेना पर्जन्य विना तसे अध्यात्मिक निरूपणे नसता हवे असे समजतात रामदास स्वामी म्हणतात दासपितामध्ये. म्हणजे चांगली भूमी आहे, चांगले बीज आहे आणि पाऊस पडत नाही तर ते उगवेल कसं? त्यासाठी पाणी पाहिजे. भूमी चांगली आहे, बरीच जमीन चांगली आहे, शेती चांगली आहे, बीज पण चांगलं आहे, पाणी पाहिजे. तसं तीर्थयात्रेचे सगळं आम्ही जमलं जाऊन सगळ्याकडे धन दौलत पैसा सगळं आहे, गाडी बघायला सगळं आहे, पण पुरी पुण्यही नाही. उगीच कोणाला तीर्थयात्रा घडत नाही, त्याला पुरी पुण्याही पाहिजे. हे गत जन्मीचं पुरी पुण्याचं हे आम्हाला काय आहे, बोनस आहे किंवा पेन्शन आहे. कारण आमच्या गोव्यामध्ये कितीतरी लोक आहेत, पण सगळ्यांना यात्रा घडत नाही, सगळ्यांना ते जमत नाही. आणि ती यात्रा घडून आणण्याचं जे मोठं काम जे आहे ते आमच्या ज्ञानाची प्रतिष्ठाने करतात. कारण आता कोणा खूप जणांनी बोलून दाखवलं की आम्हाला इच्छा आहे ती यात्रेला जायची, पण आमच्या मुलांना किंवा मोठी मुलं आहेत त्यांना कामधंदा व्यवहारामुळे त्यांना तशी सवड मिळत नाही. आणि ती सवड मिळवून देण्याचे काम जे आहे ते आमचे ज्ञानाची प्रतिष्ठान करतात. कारण म्हणजे हे गतजन्मीचे हे संत आहेत काय, कारण हे काय जगाच्या कल्याणासाठी स्वतःच्या बुद्धी ध्येय कष्टविधी पूरक प्रकारे म्हटलेलं आहे. तसे
काही न घेता त्याला कोण पगार देतो का? तुम्ही पगार घेता त्याला काय मानधन मिळते का? काही नाही. पण ज्येष्ठ नागरिकांची ही सेवा निस्वार्थ भावनेने आपुलकीने म्हणजे आपल्या वडिलाच्या या नात्याने म्हणजे जसा मुलगा आपल्या वडिलाची सेवा करतो तसे हे तीर्थयात्रीची सेवा हे सगळे कार्यकर्ते करतात. पूर्वी धर्माची कुठेतरी पुरुष जन्माची कमाई आहे, पुण्य आहे. हे तीर्थयात्री आणि तीर्थयात्री आयोजन करणारे यांचं काहीतरी पुण्य गेल्या जन्माचं काहीतरी नातं आहे म्हणून हे तीर्थयात्रा घडून येते. आणि तुम्ही सगळे हे जे तीर्थयात्रे आहे ते पुण्य करण्याचे काहीतरी तुम्ही पुण्य केलेलं आहे म्हणून तुम्हाला हा लाभ होत आहे, कोणालाही होत नाही. तीर्थाटन म्हणजे तीर्थयात्रा घडवून आणावी हा या संस्थेचा उद्देश. अनेकांच्या मनामध्ये असं तीर्थयात्रा करावी, अनेकांना ते शक्य होत नाही. शेवटी काय होतं, वृद्धावस्था प्राप्त झाल्यानंतर वृद्धावस्थावर चिंतामग्न, आपली काळजी वाटते, प्रकृती आपल्याला साथ देत नाही आणि अशा वेळेला तीर्थयात्रेला जायचं म्हटलं तर आपल्याला कोण घेऊन जाणार, आपल्याबरोबर कोणते पाहिजे अशी प्रत्येकाची इच्छा असते. आणि ही जबाबदारी ओळखून ज्ञानदीप प्रतिष्ठानने तीर्थयात्रा विभाग सुरू केला. आणि हा विभाग सुरू करताना मुख्य ध्येय असं ठेवलं की ज्येष्ठांना तीर्थयात्रा घडून आणावी आणि फक्त त्यांच्याकडून काय घ्यावं तर त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावे. आणि आशीर्वाद हा फार महत्वाचा आहे. त्यांच्या आशीर्वादांच्या बळावर आपलं कार्य ध्येय जे आहे ते पुढे चालू ठेवा. उद्देश एवढाच आहे की आपल्या हातून काहीतरी सेवा करावी. आणि ही संस्था जी आहे ही संस्था सेवाभावी संस्था आहे. आणि सेवाभावी संस्था असल्या कारणाने सेवा हा भाव मनामध्ये ठेवून त्या संस्थेने हे कार्य सुरू केलेलं आहे. आणि या अनेक अशा तीर्थयात्रा या संस्थेनं घडवून आणल्या.